आपण बघतोय की कन्हैया कुमार यांचा धनवटे कॉलेज इथे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि या कार्यक्रमामध्ये भारत माता की जयची घोषणाबाजी करण्यात आली आणि या ठिकाणी वातावरण जे आहे ते तंग झालेलं आहे. भारत माता की जयच्या घोषणा करणाऱ्यांना हॉलमधून हुसकावून लावण्यात आलेलं आहे, त्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि अशी परिस्थिती आहे, अशी शक्यता वर्तवण्यात येते की हॉलच्या बाहेर दोन गटांमध्ये हाणामारी किंवा धक्काबुक्की होण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी वातावरण तणावपूर्ण असल्याचं आपल्याला सध्या कळतंय. कन्हैया कुमार याचं भाषण आहे नागपुरात, कन्हैया कुमार आलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या आधीच, कन्हैया कुमारचं भाषण सुरू होण्याच्या आधीच ही घोषणाबाजी सुरू झालेली आहे आणि पुन्हा एकदा या कार्यक्रमामध्ये गोंधळ उडालेला आहे. कन्हैया कुमारचं भाषण सुरू होण्याच्या आधी स्टेजवरनं गर्दी बाहेर काढण्यासाठी पोलिसांना प्रयत्न करावे लागले होते. आयोजक त्यांची देखील दमछाक झालेली होती, कोणी स्टेजवरनं खालती उतरायला तयार नव्हतं. एकूणच आयोजकांमध्ये तसंच आयोजनामध्ये मोठा गोंधळ असल्याचं बघायला मिळालेलं होतं. पुन्हा एकदा गोंधळ निर्माण होतोय. या ठिकाणी पोलीस बहुधा कन्हैया कुमार याचं भाषण होऊ नये यासाठी प्रयत्न देखील करू शकतात, कारण कन्हैया कुमारच्या भाषणानंतर किंवा भाषणादरम्यान पुन्हा एकदा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता पोलीस नेमकी काय भूमिका घेत आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. विजय दिघे यांच्याकडे अधिक माहिती घेऊया. विजय, घोषणा करणाऱ्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे, बाहेर धक्काबुक्की किंवा हाणामारीचे प्रकार झालेत का? नक्कीच हाणामारीचे प्रकार झाले आहे. जेवढे लोक घोषणा देत होते त्या सगळ्यांना पकडून बाहेर आणण्यात आलेलं आहे. सगळी शक्यता आधी वर्तवण्यात आलेली होती आणि त्यानुसार काही कार्यकर्ते जे आतमध्ये होते घोषणा देत होते सगळ्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. आता एकीकडे जे प्रगतीशील युवा छात्र संघटना आहे तो त्याच्यासोबतच त्यांनी जयभीमचे नारे देतात, या लोकांना त्यांनी पकडलेलं आहे आणि आता पोलीस त्यांना घेऊन जात आहे. दोन गटांमध्ये धक्काबुक्की झाल्याचा प्रकार घडल्याचं तुम्ही सांगताय, तो प्रकार नेमका काय झालाय? आतमध्ये जेव्हा कन्हैयाने बोलायला सुरुवात केली त्यावेळेस काही लोक मागच्या बाजूला बसले, त्यांनी घोषणा दिली आणि हे सर्वांना माहित होतं की इथे गोंधळ होऊ शकतो आणि त्यामुळे सगळ्या लोकांनी त्यांना धरलं आणि नंतर धक्काबुक्की झाली आणि बाहेर काढलेला.